पळय तो तेचो मातसो बघा कितें जालें ताका पळय लायफ गार्ड घेवन येयल्या हे जावन आसा कांदोलीम हेल्थ सेंटर एक ट्युरिस्टाक हाडला चल पांयांक भितर रे तेजे मातसो हेल्प करा रे वच रे कांय जायना रे उसको पकड़ो रे, फोन रखो रे, तुम्हारा फोन रखो रे। फोन बात नहीं करो भाई, अभी इसको पकड़ो। गटो रे गटो आता उचलती ना झाला अरे रे तुम जाओ मैं पकड़ता जाओ हे इधर आओ रे देखता क्या उठा के डालो अंदर उसको लॉक भी नहीं है कोई टुरिस्टा काढला लॉकान घाल हे इथून सांग हाडला बाबा हॅलो किती आला रे का हा किती आला रे का तो बागात बुडलो बागात रिटर्न गेले ऐकानच रे बागान गेले बागान बुडला पळय एक ट्युरिस्ट बागान बुडला हे लायफ गार्डान ताका सेफ करून आता कांदोलीम हेल्थ सेंटराचेर हाडला